जोत ने सारा हर लिया तमस मेरा। नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा। नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा। हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी प्रणिता सुभाष आपल्यासोबत संवाद साधणार आहे मला भावलेल्या गोष्टी, घटना, पशु, पक्षी, खाद्य आणि भ्रमंती याविषयी रमल खुणांच्या साक्षीने. नमस्कार. येरवडा पुणे नगर रस्त्यावर वसलेले येरवडा हे उपनगर स्वतःची वेगळी ओळख आणि अस्तित्व टिकवून आहे. तारकेश्वराच्या प्राचीन मंदिरापासून ते महात्मा गांधींच्या अस्तित्वाने पुणेत झालेला आगा खान पॅलेस, तसेच येरवडा मध्यवर्ती कारागृह, येरवडा मनोरुग्णालय, डेक्कन कॉलेज यामधून येरवड्याचा इतिहास नजरेसमोर उभा राहतो. येरवड्यातील तारकेश्वराची टेकडी आणि येथील श्री शंकराचे मंदिर हे पांडवकालीन असून साधारण 4 ते 5 हजार वर्ष जुने असल्याचे बोलले जाते. मंदिराचा मुख्य भाग डोंगरात लेणीमध्ये कोरला गेला आहे. 1998 मध्ये गावातील ट्रस्टींच्या मदतीने जुने लाकडी मंडपातील बांधकाम काढून तेथे नवीन मजबूत बांधकाम करण्यात आलेले आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात महादेवांसहित हनुमान, राम, लक्ष्मण, सीता, गणपती अशा देवतांच्या मूर्ती देखील पाहावयास मिळतात. मंदिराच्या जवळच धर्मशाळा आणि इतर विविध नवीन मंदिरे देखील बनवण्यात आलेली आहेत. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आढळून येते. तर महाशिवरात्रीला या ठिकाणी मोठी जत्रा भरते. आजूबाजूचा हिरवागार परिसर आणि समोरच वाहणारी मुळामुठा मनाला प्रसन्नता बहाल करते. या ठिकाणी आपण पायऱ्यांमार्गे तसेच गाडीने थेट मंदिरापर्यंत देखील जाऊ शकतो. जय भोलेनाथ.